के लंबे अंतराल के बाद नागपुर में मनपा आयुक्त के निर्देशों के बाद कक्षा पहली से सातवीं तक के विद्यार्थियों के लिए स्कूल खुले। स्कूल शुरू हुए तो छोटे विद्यार्थियों का उत्साह देखते ही बना। कोरोना बीमारी के चलते लगभग 2 साल बाद स्कूल खुले हैं। विद्यार्थियों को कक्षा में एक बेंच पर एक को बिठाया जाएगा, इसी जानकारी इस दरमियान शिक्षक ने दी। इस दौरान उन्होंने कहा कि स्कूल शुरू होने से विद्यार्थियों में भी उत्साह दिखाई दिया। गुरुवार को जब स्कूल शुरू हुए तब छात्रों का स्वागत फूल और चॉकलेट देकर किया गया। वहीं छात्रों की सुरक्षा के दृष्टि से शिक्षकों को कोरोना टीके के 2 डोज लगवाना अनिवार्य किया गया है। पालिकेच्या महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दिशानिर्देशानुसार पहिली ते सातवीचे वर्ग सुरू झालेले आहेत आणि पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा खूप उत्साह या शाळेमध्ये आज आम्हाला दिसतो आहे। आज विवेकानंद शाळेमध्ये जवळपास 70-75% विद्यार्थी आमचे आज उपस्थित आहेत। आम्ही महाराष्ट्र शासनाने दिलेल्या कोविडच्या जे काही गाईडलाईन्स आहे ते सर्व पालन करून आजपासून नागपूर महानगरपालिकेच्या शाळा सुरू केलेल्या आहेत। मला असं वाटतं की आजपासून खरं शिक्षण 2.5 वर्षानंतर विद्यार्थ्यांचं सुरू झालेलं आहे आणि आताच मी विद्यार्थ्यांशी बोललो तर विद्यार्थी फार उत्साही आहेत आणि शिक्षणासाठी ते फार आग्रही आहेत, त्यामुळं आजपासून त्यांची शाळा सुरू झाली। मी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो।